सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीमध्ये काकडीपासून धोंडस कसं बनवतात त्याची रेसिपी पाहणार आहोत। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी पिकलेली काकडी घेतलेली आहे। ही गावठी काकडी आहे आणि ही अशी काकडी तुम्हाला बहुतेक श्रावण महिन्यात किंवा गणपतीच्या सीझनमध्ये मिळून जातील। तर इथे काकडीपासून धोंडस करण्यासाठी तुम्ही इथे कोणत्याही काकडीचा वापर करू शकता। तर आता मी इथे काकडी मधोमध कापून घेते। हे तुम्ही इथे पाहू शकता की अर्ध्याच काकडीचा वापर केलेला आहे, पण तुम्ही इथे लक्षात ठेवा जेवढं तुम्हाला धोंडस करायचं आहे तेवढं तुम्ही काकडीचा वापर करू शकता। तर आता मी ह्या काकडीचे बिया सगळे काढून घेणार आहे आणि काकड्याच्या बिया काढल्यानंतर आता ह्या काकड्या आपण किसणीवरती बारीक किसून घेऊयात। तर इथे तुम्ही लक्षात ठेवा की काकडी किसताना काकडीचं साल ह्यामध्ये अजिबात घ्यायचं नाही आहे। तर मित्रांनो, इथे आपली काकडी छानपैकी किसून झालेली आहे, हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। त्यानंतर त्याचबरोबर इथे मी सुरळे तांदूळ आधी भाजून मिक्सरला वाटून त्याचा बारीक रवा तयार करून घेतलेला आहे आणि ह्या वाटीमध्ये डाळ आहे। त्यानंतर बारीक कापलेला गूळ आहे हा। तर इथे किसलेलं ओलं खोबरं आहे। त्यानंतर मी इथे जिरे, हळद, तेल आणि मीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या इथे किसून घेतलेले काकडी सुद्धा आहे। त्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये किसून घेतलेलं ओलं खोबरं टाकूयात। खोबरं टाकल्यानंतर आता ह्यात हळद आणि जिरं टाकूयात। जिरं टाकल्यानंतर आता ह्यात आपण थोडंसं पाणी ओतूयात। पाणी ओतल्यानंतर आता हे आपण मिक्सरला लावून ह्याचं मिश्रण तयार करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे। मिश्रण टाकून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये किसून घेतलेली काकडी टाकूयात। किसून घेतलेली काकडी मिक्सरला लावून झाल्यानंतर आता हे आपण ह्या टोपामध्ये वतून घेऊयात आणि इथे तुम्ही सुद्धा पाहू शकता की इथे बारीक झालेली काकडी आपल्याला दिसते आहे। तर आता हे आपण चमच्याच्या सहाय्याने वाटून घेतलेली काकडी मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हा टोप मीडियम फ्लेमवरती ठेवून देऊयात। त्यानंतर आता ह्यात आपण वेलची पावडर टाकूयात आणि त्याचबरोबर मीठ टाकून घेऊयात। मीठ टाकल्यानंतर आता ह्यात आपण डाळ टाकूयात आणि मी इथे डाळीसोबत बारीक केलेले काजूचे गर टाकलेले आहेत। तर इथे तुम्ही लक्षात ठेवा की मी आता काकडीचं धोंडस करताना काजू आणि डाळीचा वापर केलेला आहे आणि जर तुम्हाला इतर ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा असेल तर त्याचासुद्धा वापर करू शकता, म्हणजे जसं की शेंगदाणे, काजू, डाळ इतर वगैरे। आणि इथे तुम्ही हवं तेवढ्या प्रमाणात वापर करू शकता ड्रायफ्रूट्सचा। ढवळल्यानंतर जे आपण सुरळ्या तांदळाचा रवा तयार केलेला होता ते आता ह्यामध्ये टाकून घेऊयात। रवा टाकल्यानंतर आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात। मिक्स केल्यानंतर आता ह्यात आपण बारीक कापलेला गूळ टाकूयात। बारीक कापलेला गूळ टाकल्यानंतर आता हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊयात।
मिक्स करून झाल्यानंतर आता हे आपल्याला वाफेवरती शिजवण्यासाठी ह्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात। वाफेवरती शिजून झाल्यानंतर आता ह्याचं आपण झाकण ओपन करून पाहूयात। त्यानंतर पुन्हा याला मिक्स करून घेऊयात। आता हे मिक्स करून झाल्यानंतर आता मी इथे एका परातीमध्ये काढून घेते। आणि त्यानंतर आता आपण त्याच टोपामध्ये तेल ओतून घेऊयात। तेल ओतल्यानंतर आधी जे आपण एका परातीमध्ये काकडीचं ढोंडस बाजूला काढून ठेवलेलं होतं ते आता या टोपामध्ये ओतूयात। आणि त्यानंतर ह्या तेलामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे। तेलामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून झाल्यानंतर आता हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे शिजण्यासाठी। तर त्यापूर्वी आपल्याला गॅसवरती आपण पापड फ्राय करण्यासाठी जी जाळी वापरतो ती जाळी आधी गॅसवरती ठेवायची आणि त्यानंतर हा आपला टोप ठेवूयात, म्हणजे जेणेकरून आपला जो काकडीचा ढोंडस असतो तो खालून करपणार नाही। टोप मीडियम फ्लेमवरती ठेवल्यानंतर आता ह्यावरती झाकण ठेवून देऊयात। तर आता आपण झाकण ओपन करून पाहूयात की आपला काकडीचा ढोंडस शिजून रेडी झालेला आहे की नाही ते। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला ढोंडस रेडी झालेला आहे। तर आता मी ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे ह्या पद्धतीने। तर मित्रांनो, मालवणी पद्धतीमधला अशा प्रकारचा ढोंडस हा अप्रतिम लागतो। तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी जरूर ट्राय करून बघा। कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा।